कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. श्रद्धेचो अनोखो प्रवास. 280 किलोमीटर अंतर चक्कडी खांद्याचेर घेऊन भाविक बसप्पा उळवीकडे. कारवार. जोडा तालुक्यात श्री क्षेत्र उळवी हिंगा चन्न बसवेश्वर जत्रे खातीर भाविक वेगवेगळ्या मार्गान श्रद्धेन सहभागी जातात. चक्कडी घाटांतल्यान बैलजोडी सोबत उळवीकडे येवचे भाविक आता सर्वसामान्य जाल्ले आसा. पण एक भाविकान केल्ल्या अनोख्या भक्ती सेवेन सगळ्याले लक्ष वेधून घेतिल्लें आसा. बेळगाव जिल्ह्यातले गोकाक तालुक्यातले हंकलगी गावचे बसप्पा सत्यप तळवार हे भाविक तब्बल 280 किलोमीटर अंतर चक्कडी गाडी खांद्याचेर ओढून उळवीकडे गेल्ले आसात. गेल्या 6 वर्सांपासून उळवीच्या चन्नबसवेश्वर जत्रेक नियमितपणे येवचे बसप्पा ह्या वर्साक पहिलीच वेळ अशी सेवा करते आसात. गावातल्यान सुटून 4थ्या दिवसाक बसप्पा जोडा तालुक्यात पाविल आसात आणि अजून 32 किलोमीटर प्रवास तांकां चक्कडी खांद्याचेर उतरून पूर्ण करचो आसा. बसवण्णाचेर मागेली संपूर्ण श्रद्धा आसा अशें बसप्पा सांगतात. दरम्यान उळवी हिंगा चन्नबसवेश्वर जत्रेचो महारथोत्सव 3 फेब्रुवारीक जावचो आसा आणि ह्या रथोत्सवा खातीर भाविक मोठ्या संख्येने उळवीकडे दाखल जाती आसात. यूट्यूबर एका मिळत नाही. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार शहरातल्या महादेव मंदिराच्या सभागृहात श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम विकास योजना BC ट्रस्ट कारवार विभाग हेमगेल वतीन विशेषरित्या आयोजित केलेल्या सामूहिक सहस्त्र बिल्वार्चना, मृत्युंजय होम पूजा आणि धार्मिक कार्यक्रमात भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सहभाग घेतलो. यावेळार तेमी सांगले की धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजना जनकल्याणासाठी अनेक उपक्रम राबवून राज्याच्या विकासात मोलाचे योगदान दिते आसा. स्वयंसहायता गटांच्या माध्यमातल्यान वेगवेगळे प्रशिक्षण केंद्र चालवून महिलांक स्वावलंबी बनवचे कार्य हे खरोखरच आदर्श आसा. लोकांलो जीवनमान उंचावप आणि वेगवेगळे समाजाभिमुख उपक्रमाद्वारा जिल्ह्यांच्या प्रगती खातीर संस्थेचे योगदान उल्लेखनीय आसा. अशीच आणि कार्या भविष्यात सुरू उरू अशी मनापासून हार्दिक शुभेच्छा दिली. नंतर तेमी प्रमाण केल्लो सत्कार स्वीकारून तेमगेल्या आपुलकीच्या आदरातिथ्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त केली. रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर स्वच्छता अभियान. कारवार. कारवार शहरातल्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर भारत स्काउट्स अँड गाईड्स, पर्यटन विभाग, लायन्स क्लब कारवार आणि रान विभाग हेमगेल्या वतीन स्वच्छता अभियान यशस्वीरित्या पार पाडलो. करावळी स्वच्छता सवारी या नावान आयोजित या कार्यक्रमातल्यान भुरग्यांमध्ये स्वच्छतेची जागृती करतो प्रयत्न केलो.
या अभियानात सुमार 200 पेक्षा जास्त विद्यार्थी तसेच वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी भाग घेतले. हेमी सगळ्यान समुद्र किनाऱ्याच्या पुराय वाठारात पडिल्लो प्लास्टिक आणि इतर कचरो जमा केलो. या वेळार जिल्हा परिषदेचे उपकार्यदर्शी अल्ला बक्षी आमचे बरोबर वेगवेगळ्या संस्थांचे प्रमुख, स्वयंसेवक आणि विद्यार्थी हजर आशिल्ले. समुद्र किनारो स्वच्छ दवरसाठी नागरिकांच्या सहकार्याची आवश्यकता आसा असे आवाहन अधिकाऱ्यान केले. स्वच्छता, पर्यावरण संरक्षण आणि किनारी भागाच्या रक्षणाचे महत्त्व भुरग्यांमध्ये वाडोवपाचो हेतू दवरून हो कार्यक्रम आयोजित केलो. काम कर रहे प्लास्टिक कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. गोकर्णात शिवरात्र जत्रा महोत्सवाच्या निमित्तान पूर्वतयारी बैठक. कारवार. गोकर्ण हिंगा 11 फेब्रुवारी पासून सुरू जावच्या शिवरात्र जत्रा महोत्सवाच्या पूर्वतयारीसाठी ग्रामपंचायत सभागृहात कुमटा उपविभागाधिकारी श्रवणकुमार हेमगेल्या अध्यक्षतेसकल बैठक झाली. वाहनतळ व्यवस्था, पिवच्या उदकाची सोय, प्रकाश व्यवस्था आणि शौचालय या मूलभूत सुविधांचेर भर दिवची मागणी या वेळार केली. आरोग्य विभागान 24 तास सेवा दिवचे काउंटर, अन्नदान स्थळार अन्नाची तपासणी तसेच मिनी रुग्णवाहिकेची व्यवस्था दवरचे निर्देश दिले. प्रमुख रस्त्यावेल्या खड्ड्यामुळे रथोत्सवाक अडथळो निर्माण जावची शक्यता आशिल्ल्यान लोकप्रतिनिधींनी याबाबत चिंता व्यक्त केली. मंदिर वाठारात रेड झोन घोषित आशिल्ल्यान ड्रोन कॅमेराचेर बंदी घातली आसा. तसेच कोटी तीर्थ आणि समुद्र किनाऱ्याचेर भाविकांच्या सुरक्षेसाठी कोस्टल पोलीस, बोटी आणि लाईफ गार्ड तैनात करतो निर्णय घेतलो. या वेळार शिवरात्र जत्रेसाठी शासनाने विशेष अनुदान दिवूक जाय तसेच कायमस्वरूप सुविधा उभारूक जाय अशी एक मुख्य मागणी केली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.